शिवाजी पार्क पर सुरू असलेल्या कामासंदर्भात परिसरातल्या नागरिकांनी आणि मैदानावर खेळणाऱ्या खेळाडूंनी आक्षेप घेतला। आता एमसीए कडूनही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ लागलंय। शिवाजी पार्कच्या मध्यभागी काम सुरू असल्याने हे मैदान दोन विभागात विभागले गेल्याचा आरोप करण्यात आलाय। खेळाडूंना सर्वादरम्यान याचा त्रास होऊ शकतो असं एमसीएचं म्हणणं आहे। 24 फेब्रुवारीला होणाऱ्या एमसीएच्या बैठकीत सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला जाणार आहे। दरम्यान आता महानगरपालिकेकडूनही यावर स्पष्टीकरण देण्यात आले। शिवाजी पार्कच्या मधोमध कॉन्क्रीटचा रस्ता बांधला जात असल्याची चुकीची माहिती पसरवली जात असल्याचं महानगरपालिकेनं म्हटलंय। हा रस्ता मातीचा असून त्याखाली पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी ग्रॅव्हल्स टाकण्यात येत असल्याचं मुंबई महानगरपालिकेनं स्पष्ट केलंय। शिवाजी पार्कवर नेमकं कसलं काम सुरू आहे आणि त्यावर काय नेमके आक्षेप नोंदवण्यात आलेत, पाहूया याबद्दलचा आढावा घेणारा हा विशेष रिपोर्ट। शिवाजी पार्कवर सुरू असलेल्या कामाबद्दल अनेक जणांनी आक्षेप घेतलेला होता, मात्र अजून काम जे आहे ते सध्याला सुरू असल्याचं बघायला मिळत आहे। अनेकांकडनं या संदर्भात गैरसमज झाला होता, तो दूर करण्याचा प्रयत्न आज महापालिकेकडनं करण्यात आलेला आहे। आपण सध्याला बघू शकतो की काम जे आहे ते सध्याला सुरू असल्याचं दिसतं आहे। या संदर्भात ही खडी जी आहे ती टाकण्यात येणार आहे आणि साधारणपणे अजून पुढील 2 ते 3 दिवस हे काम सुरू राहणार असल्याचं आपल्याला सांगण्यात येत आहे। प्रामुख्यानं बघायचं झालं तर या ज्या कामासंदर्भात नागरिक असेल किंवा क्लबची मंडळी असेल किंवा मैदानावर खेळणाऱ्या खेळाडूंकडनं या कामासंदर्भात आक्षेप घेण्यात आलेला होता। प्रामुख्यानं बघता शिवाजी पार्कच्या मधोमध काँक्रीटचा रस्ता बांधला जात असल्याच्या चुकीची माहिती जी आहे ती पसरवली जात असल्यानं अनेकांकडनं आक्षेप देखील या संदर्भात घेण्यात आलेला होता। मात्र प्रत्यक्षात बघायचं तर दगड आणि खडीवर मातीचा थर जो आहे तो टाकण्यात येणार आहे आणि हा रस्ता मातीचा असून त्याखाली पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी जी खडी आहे ती टाकण्यात येत असल्याचं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे। शिवाजी पार्क मैदानाचा विषय आम्ही येणाऱ्या अपेक्स काउन्सिलमध्ये चर्चेला घेणार आहोत। त्याच्यातनं चर्चा करून महापालिकेशी आम्ही चर्चा करू की ह्याच्यामुळे कुठे क्रिकेटला त्रास नाही झाला पाहिजे। आमचे एमसीएचे क्लब्स आहेत तिकडे प्रॅक्टिसचे नेट्स लागतात, त्याच्यात कुठे अडथळा नाही आला पाहिजे। शिवाजी पार्क मैदानाला खेळायला प्राधान्य मिळाले ही आमची इच्छा आहे आणि शिवाजी पार्कचा मैदानाचा इतिहास बघितला तर ती क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखली जाते। इकडनं फार मोठे प्लेअर इकडनं निर्माण झाले आहेत, तर आमची एकच इच्छा आहे की शिवाजी पार्क मैदान जसं आहे तसं मातीचं राहावं। दरम्यान या कामासंदर्भात आता एमसीए कडनं देखील पुढाकार घेण्यात आला आणि त्यांचं असं म्हणणं आहे की साधारणतः प्राथमिक दृष्ट्या जर का पाहिलं तर हे काम असं दिसतं आहे की जमिनीतले जे 2 भाग आहेत त्याचा विभाग करून एक रस्ता बनवलेला आहे आणि त्यामुळे हे या शिवाजी पार्क मैदानाला क्रिकेटचा एक वेगळा समृद्ध असा इतिहास आहे आणि भविष्यात जर का शिवाजी पार्कच्या मैदानावर नियमितपणे खेळणारे खेळाडू किंवा खेळ खेळणे त्यांना कठीण होत असेल किंवा मग एमसीएसीशी जे संलग्न क्लब्स आहेत किंवा सराव नेट्समध्ये जे सराव करतात त्यांना जर त्रास होणार असेल तर या संदर्भात आम्ही महापालिकेशी देखील बोलू आणि त्यांच्याशी चर्चा करून जो आहे हा मुद्दा मार्गी काढू असं देखील त्यात सांगण्यात आलेलं आहे। प्रामुख्यानं बघायचं झालं तर मोठा विरोध आपल्याला बघायला मिळालेला होता, अनेकांकडनं या संदर्भात आक्षेप घेण्यात आलेला होता। अजूनही महापालिकेकडनं हे काम सुरू असल्याचं सांगण्यात येतं आणि पुढील 2 ते 3 दिवस अजूनही हे काम सुरू राहील। कॅमेरामॅन अजित शिवतरकरसह अभिषेक मुठाळ, एबीपी माझा, मुंबई। तेव्हा आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा नक्कीच मुंबईमध्ये चर्चेला येऊ शकतो आणि त्यावर आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुद्धा पाहायला मिळू शकतं। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।